नमस्कार, मी ॲडव्होकेट किशोर पाटील, जाणून घेऊया कायदा या आपल्या यूट्यूब चॅनलवरील पुढील व्हिडिओमध्ये आपले स्वागत आहे. मित्रांनो, आज आपण मृत्यूपत्राचा लखोटा डिपॉझिट करता येतो का, मृत्यूपत्राचा लखोटा कोण व कोणाकडे डिपॉझिट करू शकतो, मृत्यूपत्राचा लखोटा डिपॉझिट करण्यासाठी कोणती कायदेशीर प्रक्रिया अवलंबावी, मृत्यूपत्राचा लखोटा डिपॉझिट करण्यासाठी किती खर्च येतो आणि मृत्यूपत्राची नक्कल कोणाला मिळू शकते याबद्दल माहिती घेणार आहोत. मित्रांनो, ज्या व्यक्तीने मृत्यूपत्र भरवले असेल आणि त्याची जर इच्छा असेल की ते मृत्यूपत्र गुपित राहू, तर अशी व्यक्ती मृत्यूपत्राचा लखोटा डिपॉझिट करू शकते. अशा प्रकारची तरतूद भारतीय नोंदणी अधिनियम 1908 चे कलम 42-46 मध्ये करण्यात आलेले आहे. आता मृत्यूपत्राचा लखोटा कोण व कोणाकडे डिपॉझिट करू शकतो? मृत्यूपत्राचा लखोटा ज्या व्यक्तीने मृत्यूपत्र बनवलेले आहे अशी व्यक्ती स्वतः किंवा तिचे मार्फत नेमलेली एखादी प्राधिकृत प्रतिनिधी यांचे मार्फत जिल्हाधिकारी किंवा जिल्हा निबंधक कार्यालय यांच्याकडे तो मृत्यूपत्राचा लखोटा हा डिपॉझिट करू शकता. यासाठी फक्त त्यांना 100 रुपये फी आकारली जाते. मृत्यूपत्राचा लखोटा जर मृत्यूपत्रकाराला परत घ्यायचा असेल तर मृत्यूपत्रकार स्वतः किंवा तिचे मार्फत नेमलेली प्राधिकृत प्रतिनिधी यांनी जर तसा आशयाचा अर्ज जिल्हा निबंधक कार्यालय किंवा जिल्हाधिकारी साहेब यांच्याकडे केला तर त्यांना तो लखोटा न उघडता परत मिळू शकतो. आता मृत्यूपत्र करणारी व्यक्ती ही जर मयत झाली असेल तर त्यावेळेस देखील एखाद्या प्राधिकृत प्रतिनिधीने किंवा तिचे वारसाने तसा आशयाचा अर्ज जिल्हा निबंधक कार्यालय किंवा जिल्हाधिकारी कार्यालय यांच्याकडे सादर केल्यास आणि 100 रुपये फी भरल्यास तो लखोटा त्यांना परत मिळू शकतो. आता तो लखोटा उघडल्यानंतर त्या लखोट्याची पुस्तक क्रमांक 3 मध्ये नोंदणी केली जाते आणि त्या नकल्याची प्रमाणित प्रत ज्या व्यक्तीने अर्ज सादर केला असेल त्या व्यक्तीला दिली जाते. आता आपण मृत्यूपत्राची नक्कल कोणाला मिळू शकते याबद्दल माहिती घेऊ. मृत्यूपत्राची नक्कल ही कोणत्याही व्यक्तीस मिळू शकते. त्यासाठी फक्त त्याला मृत्यूपत्रकाराचा मृत्यू झाला असेल तर त्याचा मृत्यू दाखल्याची प्रमाणित प्रत ही माननीय दुय्यम निबंधक साहेब यांचे कार्यालय सादर करावी लागते आणि त्यावेळेस दुय्यम निबंधक कार्यालय हे ज्या व्यक्तीने तो अर्ज सादर केला असेल त्या व्यक्तीला मृत्यूपत्राची नक्कल उपलब्ध करून देत असतात. अशा प्रकारे आज आपण मृत्यूपत्राचा लखोटा कोण डिपॉझिट करू शकतो, कोणाकडे डिपॉझिट करू शकतो, त्याची कायदेशीर प्रक्रिया काय याबद्दल माहिती घेतली. आपल्याला हा व्हिडिओ कसा वाटला हे जरूर कळवा. आपल्याला जर या व्हिडिओबद्दल काही कमेंट्स किंवा प्रश्न किंवा शंका असतील ते देखील कमेंट्समध्ये कळवा आणि आपल्याला जर हा व्हिडिओ आवडला असेल तर आपल्याला जर हा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक आणि शेअर करा आणि आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. मित्रांनो, मी एक सांगू इच्छितो की आपले जर काही वैयक्तिक प्रश्न असतील ते जरी आपण कमेंट बॉक्समध्ये सांगितले तरी देखील मी त्याच्यावर एक सेपरेट व्हिडिओ बनवण्याचा प्रयत्न करेन. धन्यवाद.